पुंगनूर गाय बघून झाली. हे खेळतात हे चला मारतील ते छोटे आहेत मग समजू नको तुम्ही. कसो टाकलो काटो आरपार दिसता. आई शपथ तरी साफ करताना तरी हात आतमध्ये जायत ना तरी जवळजवळ आपला हात साफ करून मोकळे होतो. एवढे खतरनाक होते. अमेरिकन फ्लॅग टेल अमेझॉन ज्या नदीमध्ये आढळणारे सगळ्यात मॉन्स्टर फिश त्यातले एक काही फिश आपण इथे ठेवलेले आहे या ॲक्वेरियम मध्ये. हाय झुलता मनोरा झाला पण खाऊ घालून त्यांच्याने का बघा. हे पण हाय खाऊ गेली बघा किती असते. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. माई बघता वाकून. तर मंडळी आंबोलीच्या पायथ्याशी केसरी गाव आणि थयच KS ॲक्वेरियम म्हणून हा आणि तो खरंच भारी आहे. आणि आमची लय दिवसांची इच्छा होती की तो ॲक्वेरियम बघायचा. म्हणजे ते वेगवेगळे पक्षी आहेत, मासे आहेत, प्लस ते छोटे गायी असतात ते पण त्या सर्व आमका बघूचा होता. आणि आपल्या जिल्ह्यात हा असा हा तर आपण बघायचा आणि लोकांका पण आमच्या थ्रू सर्वांका कळू देत. आणि आई पप्पा माई मनीष गंधर्व भावी जे सर्वांका बघूचा आणि त्यांच्याबरोबर आमका पण बघूचा. त्यामुळे आम्ही थंय जातो. लय दिवसांची इच्छा होती आणि 2 दिवसांनी परत आमका मुंबईत जाऊ झाला. त्यामुळे आज आम्ही जातो. तर तुम्ही अगोदरचा व्लॉग बघला असाल तर जस्ट चिल मध्ये आम्ही जेवलो आणि थैसूनच ह्यो आता आम्ही व्लॉग सुरुवात केलं. लेट्स गो. केशरीसाठी म्हणजे KS ॲक्वेरियम बघूसाठी निघालो आणि ह्याचे सर्व डिटेल असतील, ऍड्रेस असतील तर तुमका आम्ही देऊ. मानगावपासून आम्ही सावंतवाडीत जातो. सावंतवाडीपासून हैसून अखेरीत बाहेर पडणार आम्ही KSR ग्लोबल ॲक्वेरियम का येऊन पोचलो. आणि ह्यो त्यांचं मेन गेट हा तिकीट खिडकी हा किती रुपये हा आता बघूया. आता आमका कळा. तर आता आम्ही आतमध्ये येलो. नमस्कार मित्र, काय चार्जेस आहे? पर पर्सन 100 रुपीज आहे. ॲडल्टला 100 रुपीज, चाइल्डला 50 आहे. 50. चाइल्ड किती पर्यंत? किती वर्ष? 15 वर्षापर्यंत. 15 वर्ष म्हणजे आमचे सर्व चाइल्ड मध्येच आहे. 4 चाइल्ड. सिनियर सिटीजनला 16 प्लसला हाफ तिकीट म्हणजे हे 4 2 16 प्लस आणि 5 6 हाफ झाले. आणि मुकबधिरांसाठी काय हँडिकॅप फ्री. अरे आबा फ्री आहे आमचं. जमला असता भारीच झाला आमचा. म्हणजे आमका तिकीट आता किती करू शकता? 3 2 5 हाफ आणि 1 2 3 फुल. आतमध्ये एंट्री मारलं. आता बघतो जाऊ काय काय हाता. चला ह्या माशाच्या तोंडासून आतमध्ये हैसून आतमध्ये. हा चला आई मासो खा. मगाशी मासे खालास ना. हे आमचे आजचे गाईड आहेत जे आमका पूर्ण ॲक्वेरियम ते सर्व फिरवणार आहात. तर खैसून सुरुवात करायचं साहेब बोला. चला इथूनच सुरुवात करू. माशाच्या तोंडापासूनच. मासे आता खाऊन इलो आम्ही पापड. माशाच्या तोंडातून आपण जाऊया. मासो आता आमका खाणार. तोंडात खाल्लात ना आम्ही आता माशाच्या तोंडात जाऊ. बरोबर. आता मासो आमका खाणार. चला तुम्ही खायचे हो? गाव खायचं तुमचा? प्रकाश वाडकर सावंतवाडी. सावंतवाडीचे प्रशांत वारकर सावंतवाडी. ओके ओके. आम्ही देवगडचे. स्वागत आहे आपलं KSR ग्लोबल ॲक्वेरियम मध्ये. सुस्वागतम स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आमचं KS मध्ये आमचं स्वागत झालेला. आणि हा एक खेकडो आंघोळ करता हे हो बघा. आता हे वाडकर साहेब थंय नेतील. थंय आम्ही आपले जातो. पाणी खोल आहे काय हो? छोटे मोठे मासे आहेत सगळ्या लहान असतो. हा हा स्टार फिश होतो. पोंगनूर गाय. हा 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 हा. घरात तुम्ही सांभाळू शकता. किती गाय? पोंगनूर गाय आहे. आंध्र प्रदेशची आहे ना. आंध्र प्रदेशची गाय ही छोटी. आपले नरेंद्र मोदी साहेब यांचे ऍड करतात. ही बघा ही गाय तुम्ही बघू शकता. लय छोटी होती. हे दूध देतात का? हे अजून नाही दूध देत पण हे दूध देऊ शकतात. हे बघा ह्यो बैल वाटतं होय ना. ही गाय आहे. हे बघ हे बघ आता थांबली आहेत बघ. हात लावतात तर
आंध्र प्रदेशची आहे. भाग मारू घेता बा बैल तो. गाय ही चांगली आहे. अरे बा ते मस्ती करतात ते बघ. चाटता बघ. मुलूर गाय बघून झाली. हे खेळतात हे. चला मारतील ते. छोटे आहेत मग समजू नको तुम्ही. पेटावतील तुमका. आणि केसरी सोबत मराठी पाऊल पडते पुढे. मॉनिटर म्हणजे घोरपड हा हा हा. आणि इतर सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये आपण आता वरती पिंजरे आहोत त्याच्यामध्ये ठेवलेले ते बघू. ओके ओके चला चला. बटरफ्लाय गार्डन. पण आता हे बटरफ्लाय उडालेले आहेत. ते सकाळचे येऊन बसतं. आम्ही इलो दुपारचे. त्यामुळे प्रॉब्लेम झालेला. हो हो. तुम्ही येताना सकाळचे यावा आणि 100 रुपये आपल्या खिशात टाकून घेऊन यावा. हा कारण 100 रुपये तिकीट आहे. लहान पोरं असले तर 50 रुपये. ज्येष्ठ नागरिक असतील तर 50 रुपये. आणि अपंग असतील हँडिकॅप तर फ्री आहे. हा भाग आमच्या फ्री भेटला. सरपटणारे प्राण्यांच्या थय आता आम्ही जातो. हे कोण आहे हो? म्हणजे दाढी आहे म्हणून ते का? हो ड्रॅगन. जिवंत तो नाही. तो गप रवलो तो. झोपलो आणि गप रवलो. अरे खाली काच आहे मेल्यानो. भीती वाटता खाली पडशाला. कोण आहे? अरे बापरे. हो केवढा तो. आई शपथ. हे मोठे आहेत यार. हो आई शपथ. हो एक भारी आहे. आणि काही पण झोप काय असं काय ढेंगा वर करून काय झाला काय याचा. काय रे बाबा. ए बाबा घोरपड नाही हो. इकवान तिकडे घोरपड होते. जीप बीप लांब नाही त्याची. हो बघता बघ कसं आतो. शेपटी बघ खय आती. ही बघ बापरे. खाली टेकल्या. शेपटी लांब आहे बघ गेलो. अरे बघ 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 कसो. अरे लटाकलो. आमका दाखवित होतो मोठेपणा. अरे पडलो पकड बरोबर. नाही शपथ. झालं तो तुमका दाखवल्या त्याने. नाही मलखांब मारून दाखवला तुमका. खेळ दाखवला. डोंबाऱ्याचा खेळ दाखवला. अरे तो पडणार परत. हा तो डुलके काढता बघ. हो डुलके काढता. शपथ काय ते पराक्रमच करून दाखवल्या. हा चला. नाही पडलं. उगाच काय ते सांगू नको. हो बघ ह्यो जास्त रिस्क नाही घेता. गपचूप रवलो. हो बघ गपचूप रवला. रेड इक्वाना. तो जाता परत. तो वडी काढणार राहतो. हे पूर्ण हा काच हा तुम्ही बघू शकता. आणि हा कासवत. हे बघा खाली कासवत चिसवून पण बघू शकता. पण हा काच जरा ह्यांच्याने खराब केल्यामुळे हे दिसत नाही. पण हे बघा हे कासवत. हे बघा हे कासवा. आणि ते पण कासवा. ह्या एवढी मोठी कासवा आहात ती बघा. बापरे मस्त अगदी. मासे पण कोंबडो थंय आराडता. बघत आम्ही आता खाली येलो. आणि आता हे कोंबडे बघू गेलो. अमेरिकन कोंबडे. हो अमेरिकेचे आहेत ना. अमेरिकन कोंबडा. चव कशी असतात त्यांचे. म्हणजे खाऊचे नाही आहेत हे बघूचे आहेत फक्त. नाही पण हे खातं म्हणजे यांचा उपयोग काय माहिती नाही. पण अमेरिकेत कदाचित खायत असते. इंडियावाल्यांक हे खाऊ आपल्या इंडियावाल्यांक परवडणार नाही वाटतं. म्हणजे इंडियावाल्यांक परवडणार आपल्याक परवडणार नाही वाटतं. आई शपथ. केवढे हे अमेरिकेचे कोंबडे. बाप रे केवढे मोठे आहेत. आई शपथ. म्हणजे हे व्हिडिओत जरी तुमका छोटे दिसत असले तर हे लय मोठे आहेत. बापरे मी पहिल्यांदा एवढे मोठे कोंबडे बघितलंय. आई शपथ. अरे तो बघ कसला तो. बापरे
हा थंय येतंय लय मोठो आई शपथ. थंय बदका पण ही भारी आहेत, नाही तर नॉर्मली बदका अशी खराब असतात, पण ही बघ कसली आहेत ती जबरदस्त पांढरे. हा तुरो हा बघ ब्लॅक डक हे बघा, हे ब्लॅक डक आहेत आणि हे व्हाईट. आणि ह्यांची का ना वरती हे आहेत म्हणजे तुरे आहेत, भारी दिसतात. मायाळू आहे का कायाळू हा? ओ साहेब काय आहे? कायागू ब्लॅक डक. तर हय हा ह्यो आणि तो काय डोमेस्टिक गूज ह्यो गु हा ह्यो बघा म्हणजे कायागू. आणि हो पांढरो पण जबरदस्त हा आणि त्यांका वर ना तुरे आहेत त्यामुळे हे ना वेगळेच दिसतात म्हणजे असे भारी दिसतात. ह्यो युमू हा ह्यो बघा, हे मारू घेता ना पायान मारता. युमू बघ चावक बघता तो फिशिंग डक. कारण इकडे उद्या याच्यानंतर पुढे आपण मासे सोडलेले आहेत, त्याच्यात बासा अमेरिकन बासा मासे. ओके उद्या तुमका फिशिंग रॉड दिलं जातं लोक गेस्टला समजलं, आणि ते तुम्ही काढू शकता. तो गरवायचो आणि मासो काढायचो आणि योग्य तो वजन होईल ना त्याची किंमत देऊन आपण घरी घेऊन जाऊ शकतो. ओके यार मजा येईल असते यार. फिशिंगची पण फिशिंग तुमका मजा पण आणि खाऊक पण मिळतं. म्हणजे स्वतः गरम काढलं आणि खाल्लं म्हणजे ह्या पुढे मागे लय भारी होणार आहे. तेव्हा पैसे ना पैसे 100 रुपये सर तसं काय ह्या नाही. हा तिकडे पैसे वसूल होते नाही, पण माशाचे पैसे देऊचे लागणार, फुकट नाही तुका. आणि हा आहे बसूसाठी आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी. तर हा ज्येष्ठ नागरिक आमचे बसले आहेत हे बघा, आई बसली आहे आणि 2-2 खुर्चे घेऊन बसली आई आमचे हे बघ. हा असं म्हणून ना त्याच्यात मग तुम्ही म्हंटलास ना आई चालू आहे शूटिंग. अंगात झाड असल्यामुळे त्यांना फिरूक नाही चालता येत नाही त्यामुळे बसले आहेत ते. चला हा हा लहान मुलांसाठी गार्डन सहली येणार तसे म्हणजे असे हे हेंका नाही ह्या पोरांसाठी ना सर्व सांगा ना तुम्ही. अरे पण जाणार ना ते गार्डन आहे ते आमका सांगा, त्यांका सांगताना सांगायचं फक्त सहली येतात त्यांच्या. आता हे गेले ना आतमध्ये हे ऐकणार आहेत का आता? बसा बसा भानगडी करू नको फक्त. हा बघा गार्डन पण हा सन कॉर्नर्स. हा हे अरे हे पोपट आहे ते मस्त अगदी कसे वराडतात बघा आपल्या वराडतात पोपटा सारखेच. बघ लाईनीत येऊन बसले आपण येल्याबरोबर. हा वा वा काय हवं तुमका? पेरूची फोड हवी वाटत त्यांका. हा हे फोटो विठ्ठल काटा फोटोग्राफर झालो आणि हे मागे व्ह्यू तर जबरदस्त होता बघू शकता तुम्ही. जबरदस्त व्ह्यू आहे एकदम डोंगर वगैरे. आता एवढं भारी आहे मग पावसात किती भारी असणार. जबरदस्त एकदम फिडिंग झोन हा तुम्ही माशांका खाऊक घालू शकता. हे नंतर घालूया खाऊक. चला आता आता हायसून पक्ष्यांची गुहा आहे त्या गुहेसून आम्ही आता प्रवेश करतो. जावा स्पॅरो आणि काय बंगाली फिंच असे हे पक्षी आहेत. आणि हे आहे लव बर्ड कोकाटे बर्ड हे बघा हे पक्षी आहेत हे बघा. तर ह्याच्यासून तुम्ही जायचा डोक्यावर मग हागणार ते. हे बघा हे बघा हे बघा व्हाईट व्हाईट हगलेले होते. मुख्य एंट्री एक्वेरियम. ह्या एक्वारियम आहे मत्स्यालय. आता आतमध्ये जातो मुख्य मत्स्यालय एक्वारियम का आम्ही जातो. आणि एसी फुल आणि मस्त थंडगार वाटतं. हे मासे बघू शकता तुम्ही आणि एकदम क्लिअर एकदम पाणी एकदम क्लिअर भारी वाटतं. खायचे एंजल फिश. एंजल फिश बघूया खायली एंजल फिश. हे बघा हे एंजल फिश कॉमन आई शपथ लय भारी अरे पापलेट ते. आणि हे बघ खापी आणि हे खापी ते खात होते हे कुंजली. ओके शार्क म्हणतात.
पिंक टेल शार्क, हे जे शेपटीचे फिन्स आहेत ना, पिंक कलरचे असतात, गुलाबी कलरच्या रंगाचे असतात, पिंक टेल शार्क म्हणतात. तो एकमेव सिंगल मासो. अरे भारी. शेपटी अमेरिकेच्या फ्लॅग सारखे म्हणजे का अमेरिकन फ्लॅग. हा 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 मस्तच वाटतं आणि हा बघ गुंजा बघ मस्तच वाटतं. मासे अक्षरशः गोसाने आणि कलरफुल बघ कसे आहे ते, किती हत बापरे, खतरनाक हत मासे. भावी खाणार काय मासे? नाही, खाऊन झाले मासे. खाऊन झाले आणि हे तर जबरदस्तच वाटतं ते पिंक टेल. खय तो सिल्वर डॉलर हे हो ना, हा हे सिल्वर डॉलर. हा छोटे छोटे मासे आहेत त्यांना आम्ही तुमका असेच दाखवतात. हे रॉयल नाईफ फिश. रॉयल रात्रीच्या वेळी सक्रिय असणार मासो. ओके ओके. आणि हो आहे मोठा बापरे, बघितलं ते व्हाईट आहे एकदम मासो. हो बघा जबरदस्त वाटतं मासो. हो भारी दिसतं ना मासो. आणि दीपाली तू पण दिसत आहे काचीत. हा तुम्ही पिराणा बद्दल ऐकल्यात? पिराणा तो माणसांवर अटॅक करताना वगैरे त्याच्यावर इंग्लिश हॉलिवूडमध्ये पिक्चर हा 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 तो खाया तेच हे रेड बेली पिराणा. हे अटॅक करतात आमच्यावर. त्यांना माहित नाही आम्ही किती मासे खात होते. तुमका पण माहित नाही, तुम्ही आमचे व्हिडिओ बघत नाही. ह्यांका जर समजला ना आम्ही खाणार आहोत तर आमच्यावर अटॅक करतील. म्हणतील आमका खातास थांबा बाबा, आबा कसं वराडता व त्याच्यावर अटॅक केला की काय माशाने. तेव्हा हे माणसावर अटॅक करणारे मासे दिसूक तर चांगले पिराणा, रेड बेल बेली पिराणा, रेड बेली. ग्रुपने अटॅक करतात. हा, ग्रुपने अटॅक करतात आणि एका वेळी एकाच गोष्टीवर करतात. म्हणजे समजा 50 गायी जात असतील नदी ओलांडून तर 49 बाहेर पडतात, पण एक गाय त्याच्यात गायब असतात. कारण एका वेळी एकावरच अटॅक करून एकच संपवतात. बाकी नाही सगळ्यांवर. जरी साफ करताना जरी हात आतमध्ये जायत ना तरी जवळजवळ आपला हात साफ करून मोकळे होतो. एवढे खतरनाक होते. मग तुम्ही हाणलाच कसे? हात घालून नाही ना आणला? आपण साफसफाई करताना वगैरे जाळ्यांचा वापर करतो. सांभाळू ना तुम्ही आमका आवाज तुम्ही पुढच्या वेळी. आई शपथ खतरनाक आहे हे. चला पण तुमच्यामुळे माहिती भेटल्या, नाही तर आम्ही आपले येऊन गेलो असतं. धन्यवाद ना तुमचे. पिकॉक बास. पिकॉक बास मस्त दिसतात पण ना, समाजच्या अक्षरशः. पिकॉक बास खतरनाक आहे हो. फायटर जेवढे सिंगल मासे दिसतात फायटर. काय नाही माशाचं नाव काय या? आबा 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 इन बिगेस्ट स्पेसिमेन ऑफ आबा आबा इन इंडिया. हो बघा आबा आबा. भारतात जेवढे ॲक्वेरियम्स आहेत हा तेवढ्या ॲक्वेरियम मध्ये कुठल्याच ॲक्वेरियम मध्ये या साईज मध्ये आबा आबा उपलब्ध नाही. तो थय बघा, तो साईज बघा त्या आबाची. आमच्याकडे आबा आबा तो बघ आहे तो बा आबा. हे आबा हे बघ आबा आबा, पण हे वेगळंच दिसता. आणि तेवढ्यात तो हा मासा सुद्धा फायटर आहे. ह्यो पण फायटर आहे. म्हणजे तुम्ही नॉर्मल मासे ठेवतच नाही, फायटरच ठेवतात. जेवढे सिंगल मासे आहेत तेवढे ते फायटर आहेत. ओके याला काय तुम्ही रोज जरी तुम्ही याला फिडिंग करून राहिला किंवा तुम्ही याला खायला घातलं त्याची ओळख ठेवली म्हणजे तुमची ओळख ठेवणार नाही तरी तुम्ही पटकन तुमच्यावर पण अटॅक करू शकतो. काय रे काय रे स्टिंगरे कसा पकड मारलं नाही हे खातो माहिती आहे ना. काही ठिकाणी दिसूक तर लयच भारी मासे होते. हे बघा कलरफुल अगदी. हे बघा आणि स्वच्छ पाणी एकदम, आणि दिसूक तर एकदम भारी. फ्लावर काय आलं डोक्यात आपटलो का? नाही टिंगुळीला एक टेंगुळ आहे त्याला फ्लावर वन म्हणतात. ओके ओके. हा पण मासा रिच आणि प्रॉस्पेरिटीची साईन म्हणून बऱ्याच ठिकाणी या माशाला ठेवलं जातं घरामध्ये. म्हणजे असं म्हणतात की आपल्या हिंदू धर्मामध्ये वास्तुशास्त्रानुसार त्याला ठेवतात. ओके ओके. इयर्स ओल्ड. बापरे. हे 150 दशलक्ष वर्ष. ग्रे फिश ना यो. ग्रे फिश.
क्रेप पृथ्वीवर अजून आहे. हे हा काय हे मेलेला सापाप्रमाणे मोल्ड करतं, मेलेला नाही तर त्यांनी टाच सोडली. टाच सोडले आहे बघा, टाच सोडले. अरे हे ग आपण का सुमटा म्हणतात. हा, सुमटासारखा प्रकार हा, पण हा, फिश. आता हे फक्त आपलं युरोप प्रांतामध्येच आढळतं जास्त करून. कुठल्या प्रकारे? युरोपमध्ये लंडन जसं खाली बघितली ना तसे वर पण अजून मासे आहेत. फिश टँक आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहे ज्याच्यामध्ये ओके. प्लांटेड एक्वेरियम आहे. ओके ओके. आणि इतर चला आता वरती आम्ही जातो. हे प्लांटेड एक्वेरियम म्हणजे ओके. वनस्पतीजन्य एक्वेरियम ज्याच्यामध्ये तुम्ही खाली बघितले जे फिश टँक जे फ्रेश वॉटर ते गोड्या पाण्याचे मासे होते पण त्याच्यामध्ये जी झाडं वगैरे तुम्ही ती खोटी होती. आर्टिफिशियल होती, खोटी. पण ही खरी आहे झाड. खरी झाडं आहे. ओके. वेगवेगळ्या मोठमोठ्या लहान मोठ्या आणि नदी, फ्रेश वॉटर आहे काय? तलावांमध्ये, फ्रेश वॉटर आहे हो फ्रेश वॉटर सर्व काय? fresh सी वॉटर आहे? नाही नाही फ्रेश वॉटर. फ्रेश वॉटर. ओके. हे गोड्या पाण्यातले आहेत आणि हे एक्वेरियम आहे. आणि हे सर्व झाडं खरी आहेत. बापरे. आणि जिवंत आहेत. हे बघा लय भारी आहे. यात एक तुम्हाला ट्रान्सपरंट मासा पण हा तुम्हाला ट्रान्सपरंट बघायला मासो आहे. हो बघा. मिळेल. हो, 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 काटो बघ. आर- काटो आरपार दिसतात. आई शपथ. आतमधलं सगळं दिसतं. हा बाबा, काटे दिसतात. या मासे जर मोठं झालं आणि खायचं भेटलं तर सगळ्यांना डिशच्या आरपार दिसतं. 5,500 लिटरचा वन पीस टँक आहे. याला बायोटोप सेक्शन म्हणतात आणि ओके. कलरफुल जे मासे तुम्ही बघताय हा, ना हा. त्याला डिस्कस म्हणतात. ओके. डिस्कस. हे बघा एवढे फेमिलियर आहेत ना की जसं तुम्ही बोलवाल ना तसं आपण बोलवतो कसं आहे हा, तसं हा. ते एकत्रित आपल्या जवळ येणार आणि दिवाळीचे कंदील लावल्यासारखे वाटतात बघा. हा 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 हा. मस्त मासे दिसूक भारी वाटतं. काजव्यासारखे चमकणारे मासे यांना ओके. म्हणतात निऑन टेट्रा. निऑन टेट्रा प्रजातीचे मासे आहेत. हा हे काय चमकत. काजव्यासारखे चमकणारे काजव्यासारखे चमकत. हा एक वेगळा प्रोजेक्ट आहे. आता KSR ग्लोबल एक्वेरियम भारतामधला नंबर 1 एक्वेरियम म्हटला जातो. ओके. तर कशासाठी तर आपल्याकडे अशा युनिक प्रोजेक्ट्स आहेत समजलं जे कुठल्याच एक्वेरियम मध्ये तुम्हाला बघता येत नाही किंवा बघायला मिळत नाही. समजलं आता हा जे आम्ही बनवलेला हा. आहे व्हर्टिकल गार्डन आहे. हा व्हर्टिकल गार्डन. व्हर्टिकल गार्डन बनवलेलं हो, आहे. हो. स्पंज मध्ये तयार केलेलं आहे. पाठीमागे स्पंज आहे. हा, हा, हा. स्पंज मध्ये ही झाडं रोवलेली आहेत आणि त्यामध्ये ओके. हे त्याच्यामध्ये ही झाडं हे केलेली आहेत. हा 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 हा. तुम्ही जर बघितलं ना तर या फिश टँकचं पाणी आम्ही पंप करून ते वर घेतो आणि वरून खाली ते सोड. sprinkler वरून ते परत खाली येतं. ओके. म्हणजे काय होतं याच्यामध्ये असणारे मासे या माशांची होणारी वेस्ट हा. समजलं या पाण्यामुळे होणारं शेवाळ हे सगळं पंप होऊन त्या वरती झाडांवर जातं आणि त्या झाडांना त्याचं खत मिळतं. ओके. समजलं आणि थेंबाथेंबातून क्लिअर पाणी खाली याच्यामध्ये येतं. येतं. हा हा. असा तो प्रोजेक्ट आहे आणि हे 24/7 चालू असतं म्हणजे 24 तास बंद नाही होत. बंद होत नाही. हे आपण बघितलं ना तुम्ही ओळखलं तर ही तुम्हाला आपल्याला इकडची लोकल हा, लोकलच आहे. झाडं हो, हो, हो. आहे. तर म्हटलं हे मॉस तुम्ही बघताय ना म्हणजे मरगज हा. आंबोलीतल्या जंगलातल्या ही झाडं ओळखीचेच वाटतात आणि मासे पण खतरनाक आहेत. हा कलरफुल. एकमेव इंडियन मासा आहे त्याला डेनिसोनी बार म्हणतात किंवा मिस केरला म्हणतात. टेनिसोनिक फिश. डेनिसोनी बार आणि किंवा दिसूक मिस पण केरला. मस्त आहेत. मिस केरला जबरदस्त वाटतं. कारण हे केरळच्या नदीमध्ये आढळतं आणि हे अमेरिकन एंजल फिश आहे. ओके. अमेझॉन एक्वारियम अमेझॉन एक्वारियम. अमेझॉन एक्वेरियम याच्यासाठी कारण अमेझॉन ज्या नदीमध्ये आढळणारे सगळ्यात मॉन्स्टर फिश त्यातले मॉन्स्टर. एक काही फिश आपण इथे ठेवलेले आहेत या एक्वेरियम मध्ये आणि हे लय मोठे मासे आहेत. पॅंगाशियस शार्क ऍक्च्युली ही शार्क नाहीये तर ती कॅटफिश आहे पण ती शार्क सारखी दिसते म्हणून त्याला शार्क म्हणतात. ओके. हो बघ केवढं मासो राहतो. अल्बिनो पिराना त्याला पाकू पिराना म्हणतात किंवा व्हेजिटेरियन पिराना सुद्धा म्हणतात. हा हा. कारण ज्यावेळी नॅचरल वॉटर्स मध्ये नदीमध्ये असतात ना हे मासे तर त्यावेळी नदीमध्ये पडलेले फळं वगैरे त्यांच्या बिया वगैरे खाऊन सुद्धा ते सर्व्हाइव्ह करू शकतो. ओके ओके. हा जायंट रेक्टेल कॅटफिश आहे. हे बघ कसले मोठे मासे असते. आई शपथ. 8 ते 9 फुटापर्यंत मोठं होणार. बापरे. 1 मिनिटापर्यंत मोठे होतात. लय मोठे होतात म्हणजे मासे. म्हणून त्यांना मॉन्स्टर फिश म्हणतो ना. हा हा हा. ह्यो लय मोठं मासो हा. मग हा नाही सुसर सारखं दिसतं. सारखं दिसणार म्हणून एलिगेटर का जायंट रेड टेल Catfish. कॅटफिश. जायंट नाही नाही ह्यो नाही. तिकडे हे बघ. ते जायंट रेक्टेल हे बघ. हा जॉईंट रेड टेल.
गार फिश हा यो बघा लय मोठा मासा आहे लहान आहे तो, 10 फुटापर्यंत मोठा होणार. बापरे 10 फूट मोठं होणार म्हणजे हा माणसापेक्षा मोठं होणार तो बाप. सगळे Amazon नदीचे. हा अमेझॉन नदी पण मोठी आहे ना त्याचे मासे पण मोठे आहेत ब्लॅक पासून बनवलेलं पेंटिंग आहे आणि खरंच भारी आहे हे बघा येऊन केवढा तो लय मोठं मासो आहे हो. आणि तो पण टेंगुळीला आपटलो काहीतरी विचार केवढा मोठा मासो आहे आणि त्याच्यापेक्षा ह्यो बघ हे बाबा लय मोठे मासे आहेत नदीचेच मासे आहेत. ओके हे सर्व नदीचे मासे. Amazon नदीमधला सगळ्यात जगात तुम्ही जर तुम्हाला विचारलं तर जगातील फ्रेश वॉटर सगळ्यात मोठा मासा कुठला तर आरापायमा म्हणून वेळ जातो. आरापाय हा 15 ते 16 फुटापर्यंत 16 फुटापर्यंत होता आई शपथ खतरनाक मासे आहेत हे सर्व आणि हो पण केवढं मोठं मासो आहे हा वाईल्ड टायगर फिश खरंच जंगली आहे हो. ओंकारा वाटता पण मस्त दिसता रे दिसूक भारी मासो आहे फ्रेश वॉटर कॉपर फिश हे जगातलं सर्वात विषारी मासो आहे. एकाच देशामध्ये फक्त तो बनवलं जातं आणि विकलं जातं खाल्लं जातं म्हणजे तो म्हणजे जपान. जपानमध्ये हे खातात तो विषारी हो विषारी. त्याच्यासाठी एक्सपर्ट शेफ असतात हा जे सर्टिफाईड शेफ असतात एक्सपर्ट ते बनवू शकतात ते. दुसरी त्याच्या पोटात एक विषारी ग्रंथी असतात ती विशिष्टरित्या काढली काय खाऊ शकतो. डिश बनवली जातात किंवा खाऊ शकतो नाही तर तसाच खाला तर संपलं विषय मग तुम्ही त्या माशात धरून बॉल प्रमाणे फुगतात. हा फुगता तो केंड आमच्याकडे केंड म्हणतो फुगलेलेच असते हो बाबा केंड फुगतात ते का जरा मारला ना तर तो फिरून सर्व येईल आणि हे आता पाणी पितात दमली आहेत अक्षरशः सर्व बसले आहेत कारण ह्या ॲक्वारियम लय मोठा बापरे ते ह्या काय शंकावर बसला की काय ह्यांका वाजव गावा शंख वाजव काय सांग हे पक्षी आहेत कसले आहेत डायमंड डव त्याच्यानंतर आहे काय फॅरॅट मुंगूस आई शपथ हे काय वेगळा काय झोपला आता जास्त ऍक्टिव्ह असते. ओके शुगर ग्लायडर म्हणजे उडणारी खारुताई म्हटलं हा उडणारी खारुताई है पण उडत नाही ती हे रात्रीचे ऍक्टिव्ह असतात जास्त करून. हा ती बस आहे आरामात बसली हे जो सायन्यासारखं प्रकार असतो त्याच्यावर कार्टून नेटवर्क मध्ये वगैरे हा माहित आहे आम्ही भावीने हातात घेतला ना सगुणा बाग मध्ये काटे असतात ते काय ते बस समोर काय उंदीर आहे काय हे जॉब मोरासारखं हे केलं ना सर फुगवलं हे ब्लॅक आणि व्हाईट हे कबूतर पण मोरासारखे पिसार फुगवतात हे बघ भारी आहे यार दिसू काय हे बघा कबूतर आहात पण किती सुंदर आहेत बघा तर आहे ना तुम्ही माशांका खाऊ घालू शकता हे बघा मग मासे असे येते हे बघा हे आता घालतात गंधर्व झिया माई आणि मनीष खाऊ घालतात हे बघा झाला पण खाऊ घालून त्यांच्याने हा बघा हे पण हाय खाऊ गेली बघा किती असते सोसायटी लिहत खाऊ का मासे आणि हे पण घालतात खाऊ का संपवल्याने वाटतं हे जास्त वाकू नका जाशाल खाली नाही तर पाणी मासे खातील मग हे बघ किती मासे आहेत ते बघ आणि किती जवळ येले आहेत बघ गार्डन एकदम जबरदस्तच आहे तुम्ही बघू शकता हिरवळ वगैरे आणि आता मस्त वाटतं ना पप्पा मगाशी इलो होतो दुपार तेव्हा लय ऊन लागत होता आता लय भारी वाटतं म्हणजे आणि हे तुम्ही फोटो वगैरे काढू शकता आई इथे बसली आमची आणि हे सर्व हे बघा झुलता मनोरा आता सर्व पुलावरसून जातात हे बघा मी गेले नाही आता मी पण जातोय जबरदस्त पप्पा घाबरले वाटता हे पप्पा घाबरले की काय जबरदस्तच सर्व भारीच वाटता आता मी ब्रिजवर इलय आणि हे सर्व खाली आहेत हे बघा जिया हाय लय भारीच अगदी आणि माशांवर बसले होते कोण भावीनी
दीपाली. तर आता मी पण खाली जात आहे. सावतीनं आहे फोटो काढता. होय होय. आडनाव काय तुमचा? परब. अरे मी सावंत म्हटलंय, मी सावतीन म्हटलंय. परबीन आहे माका भेटली आज प्रत्यक्ष. हे बघा परबीन हायचेच ना सावंतवाडचे तळवडा. ओके ओके. चला चला धन्यवाद. ब्रिज वरसून समोर ह्यो व्ह्यू खरंच लय भारी आहे. ह्यो तुम्ही बघू शकता डोंगर वगैरे हा. आणि हाय काहीतरी झिप लाईन वगैरे होणार आहे. ह्या बघा पुढे सध्या तरी चालू नाही हा, पण पुढे झिप लाईन वगैरे होणार आहे. खरंच भारी आहे एकदम. कॅफे पण हा. आणि हाय हे गेली आहेत. हे काय घेतात दीपाली? सँडविच दिलास ऑर्डर? मजा आहे तुमची. आणि आई का काय? लिंबू सरबत. ओके ओके. पप्पांका काय दिलास? पप्पा काय पिलास तुम्ही? हो हो. आणि मनीष का काय हवा? हेंका आईस्क्रीम हवा. ओके ओके. असू देत घेऊ देत घे. एक दिवस खाणार. तुका काय हवा? आईस्क्रीम हवा. चांगल्यातला द्या ना. तू काय घाबरू नको. एकदम चांगल्यातला देते. कलर हा पिलस ना. गंधर्व माई आबा आणि आबा नाही एका थंड हवा आणि आईस्क्रीम हवा ना. हे आईस्क्रीम खातात आणि गंधर्व थंड हवा. ओके ओके देते सर. तर आता वाजले 7 आणि आम्ही आता घरात जाऊ निघतो. लय वाजले बाबा. आमका वाटलं 5 वाजता आम्ही निघू पण 7 वाजले.